संध्याकाळी आलो संध्याकाळी. आता जेवणाचे व्हिडिओ तिकडे बनवू आता. हा आता ते चालू. आता सकाळी इकडे झाले 3 नाश्ता झाला इकडे. नाश्ता इकडे झाला. जवळ झाला. चला आता जमीनला इकडनं खाली हा चल चल बाय. चाललो कुठे ते सांग. आता आम्ही चाललो आजीच्या घरी मावशीकडे. चल बाय. मोदक करायच्या उन्नीसाठी आणलेला आहे. हे जामचं झाड तेव्हा आपण आलेलो तेव्हा इथे जाम किती पडलेले असायचे आणि वरती पण मस्त फुलासारखे असायचे ना. आणि आतमध्ये अननसची झाडं बघ किती लावलेली आहेत. दिसतायत का झाडं का इकडे नेचरच किती छान वाटतंय बघ गावी. आणि पाठी बॅकग्राऊंड म्युझिक आपल्या पक्ष्यांचे. हा मस्त वाटतं ना. चला आणि इथे आपण जे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं होतं आजीसाठी काय काय गिफ्ट आत्यासाठी गिफ्ट है ना ते सर्व कुठे आहे. आरामात ते सर्व इकडे आहे. तू उतरताना पण आरामात उतरायला लागतो. घसरगुंडी झाली ना तर चांगली सालं निघायची. आपला DSLR पण घेतलेला आहे फोटोशूटसाठी. गाडीकडे ठेवलेले आहे सर्वांचे. हे बघा ही माझी गाडी इकडे. आता आम्ही शॉर्टकट मधून चाललो. हे बांबूचं झाड माहिती आहे. हे बांबूचं झाड आणि ह्याचा पाला आहे ना हे बैलांना घालायचा. हा बैल खातात. गाय बैल हे याचा पाला खातात. पक्ष्यांचा विचार होतो ना. या घराला बघ कसं आहे. वरती बसल्या. आलूची झाडं बघ. आलूचा फतफता. आलूची झाडं. इथे आलूची झाडं. हे आलूच्या फतफत्याची झाड आहे ती. आणि ते बघा आपल्या रस्त्यावर वाईट मारलंय ना. वाईट का मारलंय तुला माहिती का. ब्लिचिंग पावडर. हा ह्याच्या याच रस्त्यावर ना सकाळी आलेलो ना मी गणपती सोडायला आणायला 3 वेळा मी सरकलो ह्याच्यावर. हा काय बापरे मी होतो म्हणून ते पडलो ना. म्हणून ती पावडर टाकली आहे. जरा आरामात साईडून चला. ब्लिचिंग पावडर टाकले पाय चढू नये म्हणून. आणि इकडे पाणी पण बघा. इकडे एवढा येईपर्यंत 3 वेळा सरकलेलो मी. पाणी स्वच्छ एकदम छान वाटतं का. सरकली ना. सरकली ना. अरे या साईड कोपऱ्यातून जा. नाही कोपऱ्यातून इथून बाहेरून जाय गेलेलं बरं. बाहेरून चिखल आहे पण घसरतात. चप्पलच नाही घसरत. माझे पण इकडे घसरतात. घसरगुंडी झाल्या सर्व. आरामात चल. म्हणजे एवढे काट्यावाले चप्पलातून घसरले. पाणी खूप स्वच्छ एकदम. अशा पाण्यामध्ये ना कपडे धुवायला यायचं. हा तिकडे बायका धुवत होते. होय ना. आले हा तो घर ना. हे बरोबर आहे. आता पाणी त्यातून पण आरामात चढ. पाय धु. पाय नको मला नको धुवायला. पाय धुतेस. मी अशी धुतली. पकडून चढलीस तरी चालेल पण आरामात जा. गणपतीसाठी पाठ ना. गणपतीसाठी टेबल. हे बघ ना किती मस्त झाले. झाडं आता मस्त दिसतात ना. आवाज तरी ते TV बघतो ते. TV चालू आहे वाटतं. बबे मावशी नाही
घरात नाही हा? मग पिशवी ठेव खुर्चीवर. गेले कुठे? काय आत्ताच बांधून ठेवलं. का आजी नवीन साडी मस्त साडी घातलं. साडी खराब आहे बाबा. खराब आहे नवीन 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 वाटतं ते. पण हाय ती गुलाबी आहे पण आता टाकली. कशा आहेत बऱ्या आहेत हा बरी. बसा बसा. बस शिवा दिसला नाही ती. मी आत्ताच आंघोळ करून आले आणि पाणी घालून जाते बस. बबी कुठे गेला? बघी आत्ताच गेली. कशा? ती कानच गेली बाजारात तुळशीची अच्छा अच्छा हा. भाजी सकाळी जाणार होती. ऋषी परवा. हो तरी पण उद्या गणपती ना. उद्या जेवण खाणं मग लागला काय ते जायचं बरं. नेलं या त्याचा टेम्पो चांगला होता विजयाचा 4 भाडी बामणाकडे. त्या सांगू पण परत आहे होता. काय काजल काय करते जवळ ते फोन आला. हे का अरे आजी बरोबर बोल. ए गजल ए कशी आहेस ग? आम्ही पण हा बरी आहे बरी. इथे ते घाटी आहे ना इथे मग बघशील केव्हा तरी. इथे पाऊस लागता आणि बामणाकडे जात होती. मग काय करणार मला माहित नाही. मी इथे खोलीत काहीतरी इथे करीत होते आतमध्ये. आता उद्या गणपती येणार. तू गणपती घे ना. असून दे घे बाय. चांगला लवकर बरी पापी घेते तुका. थँक्यूस. हा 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 आता हे काय बसले काय बापा आमचा उद्या येणार. इथे जवळ आहे विमानतळा. उद्या होय उद्या टेम्पोत ना. हा गाडीतनंच येत आणि मग आम्ही आणणार इथे. आता काय आता आपलं काय 1 रुपया 2 रुपये 3 रुपये अशी एक बबीची हौस आहे. ती आपली बबी तिसरीत होती ना तिथपासून ती गणपती ठेवता. आमच्याकडे काही नव्हता. आता आते कुठे गेले बबी आते कुठे गेले? बबी ते भाजी आणायला गेली आत्ताच गेली. हो आवडली आवडली साडी आवडली का दाखव मावशीला. काय म्हणतोय ती सरबत नाही आधी ऋषी दिवशी नेसून दाखवे. ऋषीच्या दिवशी आम्हाला नेसून दाखवा. ऋषी घालण्याच नाही हीच नाही चांगली की नाही. हे साडी पण आवडली. ही धारी आवडली मला असते. हे आणि तुमच्यासाठी काय होतं गाठे आणलेस ना. हे ही तुमची बाटली राहिलेली. राहिलेली ना. अधिक पंचा राहिला पण त्याच्यात घड्याला त्याच्यामध्ये. पंचा खोला पंचा कशा आणलंस? ते पंचामध्ये आत्याचा घड्याल रिपेअरिंगला दिलेलं ना. हा तू घड्याला आठवणीन द्या बबीकडे. पाकिट नाही पाकिटच बाटली पंचा आणि घड्याल उर्मिलानी तुम्ही आलात ना तेव्हा 3 पिशवीत भरून हे ठेवला तुम्ही होता. मागितलं होतात ना. गाठ्या. हा गाठी गाठ्या. गाठी आवडतात नाही. आवडतं ना मग चहा बरोबर खायचं. मी इतका आवडत नाही मला. पण ह्या का मी मुंबई घरा आली कसला खाऊ. हा हे बरोबर आणलं तर खातो. चहातून खायला बरा. हा कधी सहज आवडतं मला. चहा बनवते मी कोरी बनव काय नको तुम्ही बसा. सरबत नको आहे ना. नाही आणि 5 फुलं देवाकडे. देवाकडे ठेवा. बाय लय वांदे आहेत. मग होय. इकडे काय तोटो गेलाय होय काही काय बाय. आणि हे बब्बी आत्याचं. टॉप. चहा नका बनवू चहा नका बनवू. ना माठ पण गेले माझी वाटलं नाही. नाक खाल्लं बा. तू बाकी भात खाऊ थोडं थोडं. चटणी आहे का दुसरी? करून ठेवले. आपले घर. आम्हाला खायचं काम जेवण करून ठेवलं. शिवहरा शिवहरा. आजीच्या हातची चहा. अहो चहा बनवते भावा. तुम्ही आपल्या हाते बनवी हे मात्र बाहेरचं ना. होय. आता गणपतीसाठी आतमध्ये आणलाय. हा मग तिकडे हाता जावा. होय होय. लय कटपट करू लागता. हा तो हे पेज आहे. पेज अरे वा, मस्त पेज बनवले आहे ना. पेज घेतो आम्ही घेतला. भात बनवलाय फोडणीचा. भात पण चांगला झाला. पण माझ्या मी आता आते कुठे गेले म्हणाल ना तर आता गणपती उद्या येणार ना तर भाजीपाला सगळं घरात पाहिजे ना. भाज्या पाहिजे सगळं सामान पाहिजे असतं ना ते आणायला गेली हा आहे. मच्छी पण लावते. शिवहरा शिवहरा. आताच मी काय शिवराजी. म्हणजे ना काय करू नको तू फक्त
का आजी बघणारे आठवण काढतात तुमची? होय काय म्हणजे आम- तेच घेऊन ये. सर्वांना घेऊन येऊ. हा. मग सांगा व्हिडिओ मध्ये या सर्वांनी. हा सर्वांनी या म्हणून आता गणपतीत थांब मी सांगते जरा. तुका इकडे साखर दिसत. साखर. हा, साखर. चापूट कमी टाकून ना. हा हाय त्याच्यामध्ये टिका बघा. असं थांब. मस्त लागलं. हा? मस्त लागलं ना? हम्म. पप्पा, दे. बघ ह्याच्यात हारशा बघितलं एका हारसा इकडे समोरच हारसा. ह्या किती हा इकडची खोट काढलेली ती. तेच चला पण माझ बरं झालं, खोट नाही आहे ती अडचण पण जात माझीला तर जाते. मुंबईला नेऊया चला. हा काय घाट्या खावा घाट्या. होय पाण्याचा आवाज छान येतो इकडे. हा का बरे आहेत ना भाऊ. हो आजीला पण घेतलं. मावशी येतो आम्ही उद्या. हा हा दिल कशी आपली ऊन घेते तशी ती कोंबडी ऊन घेते बघ. आता ते म्हणतील मम्मी मग एक सांगायचं आहे त्यांना की ह्या आजीचं घर आणि आत्याचं घर म्हणजे दोन्ही आत्याचं घर ना वॉकिंग मध्ये 5 मिनिटावर आहे ना. हो चाललं तर जवळ तुम्ही आहे, जवळ आहे. जवळच आहे म्हणजे एकाच गावात आहे ते एकाच वाडीत आहेत ना. एका गावातच 2 घर आहे. 2 वाड्या ना ते. हा हम्म. हे वॉकिंग येऊ शकतो एवढं डिस्टन्स आहे. हो तेवढी आपली वॉकिंग पण होते ना. आता आम्ही कसं ते आणलं होतं सर्व फळं आणली होती ते सर्व टायमावर गणपतीच्या इकडे गेले तर चांगले ना. हो आपण त्यांना गिफ्ट आणले होते आणि काय काय होतं त्यांना भेटलो पण जवळ येऊन. आता परत आपल्याला आपल्या घरी पण जायचं आहे ना आता. आता भेटायला आलो आम्ही. आलो त्या ठिकाणी परत पाण्याच्या. तू बघून ये बाबा. तो मधीच ब्रिज बा हलतो. हलतो आहे हलतो आहे हल्ला काय माहिती. नाही हल्ला इकडनं आरामात आहे बाबा. हे घरात नाही आली ना. हे मम्मी एकदम आरामात पाय टाका. हे बाहेरून आलीस तरी चालेल. त्याच्यावर येऊ. असं वाटतं व्हिडिओ बघायला पण जेव्हा आपण पर्टिक्युलर चालतो ना हात पकडून चालू. हा मामा गेले ना ते. हो आता बॅकग्राऊंडमध्ये म्युझिक द्यायची गरज नाही. नाही ते पाण्याचा आवाज पण येतो ना. हे बघ, पाय घसरलेले बघ. मी आधीच घसरले ते. हां हे बघ पाय घसरलेले बघ. 3दा घसरलो इकडे सांगतो काय मी. बघा जाताना ना. हो तेव्हा पावडर नाही टाकलेली. नाही. नाही मी गेलो आरामात व्हिडिओ काढत हा. चांगलाच घसरलो तिकडे. पण एक असं ना वयस्कर माणसांकडे जाऊन त्यांचा आशीर्वाद मिळतो ना आपल्याला. हा भेटण्यासाठी मुद्दाम जायचा. त्यांना चांगलं वाटतं. आपले कोणते पण नातेवाईक असलो ना काय काम नसलं आपल्याला राहायचं नसलं तरी चालेल पण 5 मिनिटासाठी भेटायला 5 मिनिटात जायचं. भेटून यायचं मग त्यांना बरं वाटतं. ते कोणी असू दे. आता परत आम्हाला डोंगर चढायचं दाखवतो बघा है ना. हे असं आणि ते पूर्ण असं वरती आहे. ते पूर्ण वरचा घर आहे. तो एकदम टॉप घर लास्ट घर आहे. लास्ट घर. आता आम्ही पूर्ण खाली आहे. होमस्टे चालू केला ना तिकडे माणसाने ट्रॅकिंगला आणायचं. वॉकिंगला वॉकिंग ट्रॅकिंग मध्ये वॉकिंग होईल. आता डोपरावर हात येतील चढताना. हा आता तो माझं वजन वाढलं ना मग मी 76 तो बरोबर 72 73 येईल आता बरोबर. पण माझं नाही वजन वाढत. तुझा पोट वाढतो. तुझा मसल फॅट मध्ये डिफरन्स. हे काय होतं माहिती तुझं माणसं म्हणतात माझं वजन नाही वाढत पण काय होतं माहितीये आपले मसल कमी होतात आणि फॅट वाढतो. अच्छा आता तुझं काय होईल चांगलं चांगलं खाऊन एक्सरसाइज करू ना फॅट नाही वाढत मसल वाढतात. ताकद येते पण. हा
ते तुम्ही असं समजू शकता. पण खरं मम्मी गावचं वातावरण आणि गावी ना हवा बघ किती शुद्ध, हां थंड थंड एकदम मस्त वाटतं. मस्त असं वाटतं इकडे पण झोपू खाली चटई हा, असं घालून. बसून राहावं इथे हां आणि इथे सर्वांनी जेवण आणायचं आणि द्यायचं. हां 4-5 माणसं असतील ना तरी बस. तर इकडे हा रस्ता बघा, हा समोरचा रस्ता बघा कसं कसं गेलं वरती. घरं कुठे कुठे बांधले तर माणसांनी. कुठे कुठे घरं बांधले. जुनी स्कूटर दमली का? दमली मग दमायला होतो. पिशवी. समोर तो रस्ता बघ किती छान वाटतं. ऊनात मध्ये ऊन आहे बघ. ऊन मध्येच आलाय आणि बाकी सावळी आहे. आता आते बोले लवकर आलीत. हां आमचं झालं लवकर काम. आत्या भेटली नाही, आत्या रत्नागिरीला गेले ना हो सर्व मार्केटला. गणपतीचं सर्व सामान आणि सर्व आणायला ना. हा मार्केटला गेले. हम्म. होय. माझी नुकतीच आंघोळ झाली होती. आता इथे आपण काय करायला आलोय? पाय पडायला आल्या हरतालिका पुजलेली आहे ना. आज हरतालिकेचा उपवास करतात गणपती यायच्या आदल्या उपवास आहे दिवशी. त्यांचा हा, तर हरतालिकेचा. त्यांचा उपवास आहे आणि त्यांनी पूजा त्यांनी केलेली पूजा आहे. केलेली आहे ही हरतालिका. पूजा का करतात म्हणजे असं? ते हरतालिकेचा पहिल्याच म्हणजे करतात. लहानपणापासून उपवास करतात हा हरतालिकेचा गणपती यायच्या एक दिवस अगोदर. अगोदर. हा हा. चला बघूया. चला तुम्ही पण या. म्हणजे टोटल उपवास काय एक वेळ जेवायचा का? नाही काय नाही जेवण नाही फक्त काल नुसता संध्याकाळी त्यांनी भाजी चपाती फक्त खाल्ली खाल्लेले बाकी आणि काय आज संपूर्ण आज दिवस काय उपवास. नाही. उद्या उपवास सोडायचा सोडणार ते आता. काहीच नाही. देव वगैरे पूर्ण हे हरतालिका. हे केलं ना. छोटे दोघींचे 2. म्हणजे असे असतात करतात ना माणसं गणपतीच्या अगोदर. हा उपवास कडक आज झोपायचा नाही. एक 12 आज वाजेपर्यंत एक झोपायचं डुलकी नाही काढायची. साधारण की तिचा आशीर्वाद हा, आहे. डुलकी नाही एक काढायची. अजिबात काही नाही. म्हणजे गणपतीचं बसवल्याशिवाय नाही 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 रात्री 12 वाजेपर्यंत झोपायचं. जागायचं. उपवास करतात ना हा. त्या माणसाने काय 12 नाही जेवण नाही काही नाही फक्त दूध झोपायचं. खायचं. झोपायचं नाही दूध अजिबात. केला तेवढाच बाकी दूध नाही आणि काही. केळं खायचं. नाटाखाली आवाज येईल असं खायचं नाही नाही. नाही शेळ्याचं पाणी बरोबर फक्त. आहे. हा. हां. हे आतेचा घर, मोठं घर. मोठा घर, हे मेन घर. मेन घर आतेचा. चला गणपती यांचं बघू. घर दाखव. जाऊ जेवण रातचं घर असं बोलायला मग सोपं पडेल. सगळा ते नाही केला दिवस नाही काय. बघताय. छान आहे घर. बायंदा बघूया करायचे काम. हे आजारात हो माझ्या आजारात लई पैसे लागला. 4 वर्ष लागला आता आजारात. हा बघ 4 वर्ष बरं देवांचं पांडू. आम्ही गणपती पण आमचं खरं यंदा आम्ही आजारातून यंदाच काढलेलो. आता या आजारात काय नाही केलेलं काम. पूर्वी एकच करायचं, आता नाही कोण एकच करत. नाही करीत आता. अरे तेव्हा भाज्या पण नाही भेटायची ना बाय. तेव्हा होतं हे. आता महागाई झाली म्हणून लोकं जास्त तर खालच्या घरात गेलो आणि हा आता टॉप घर.